एकतर आपण ही माहिती अशी चुकीची दिली आहे मंत्री महोदय। अवकाळी पाऊस अध्यक्ष महोदय आलाय कधी? फेब्रुवारीच्या अखेरीस। पंचनाम्याची मागणी कधी केली डिपार्टमेंटनी? 27/3/2026। आता खाली असं लिहिलंय उत्तरामध्ये की हा अहवाल सादर करण्याची कारवाई सुरू आहे। हे साफ खोटे अध्यक्ष महोदय। मंत्री महोदय अहवाल सादर झालेला आहे। 16/6/2026 ला अहवाल सादर झालेला आहे। आपण चुकीची माहिती सभागृहाला का देताय की अहवालच सादर झालेला नाही? आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून कृषी अधिकाऱ्यांनी कृषी अधीक्षकांनी अहवाल वरती पाठवलेला आहे 16/6/2026 मध्ये। मग आपण उत्तरामध्ये असं का देताय की अहवाल झालेला नाही? आता पंचनाम्याची तुम्ही पंचनामा केलाय कधी? 27/3/2026। साहेब 3.5 महिने लागतात पंचनाम्यासाठी। 3 साडेतीन महिने। हे पण आता का अहवाल पाठवला? आता अधिवेशन सुरू होतंय म्हणून। अधिवेशनाच्या तोंडावर तुम्ही अहवाल सादर करता आणि मंत्री महोदयांना माहिती सुद्धा नाही की अहवाल सादर झालेला आहे। एकदा त्या कृषी विद्यापीठाचा काहीतरी बंदोबस्त करा अध्यक्ष महोदय। या आता ती कृषी विद्यापीठ बंद करा किंवा त्यांचं फंडिंग बंद करा। सगळे खोटे अहवाल देत आहेत ते। एकही शेतकऱ्याला त्याचा फायदा होत नाही। ती नेमकी कृषी विद्यापीठ करते काय? एकदा त्याच्यावर व्हाईट पेपर काढा अध्यक्ष महोदय। माझी विनंती आहे साहेब, सभागृहाला ही खोटी इन्फॉर्मेशन येता कामा नये। ह्याच्यासाठी आपण आपल्या इंटर डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जी काही कारवाई करायची ती करा, त्यांना निर्देश द्या। ही कुठली माहिती आपण सभागृहामध्ये देताय? त्यांच्यावर कारवाई आपण करणार आहात का? आणि हे जे काय आमचे पैसे आहेत हे आपण कधी देणार आहात हे एकदा जाहीर करा आणि प्रति हेक्टरी आपण किती देणार आहात?